उल्लास विकास को YouTube पर सब्सक्राइब करें और बेल आइकन को भी दबाएं। कल्याण डोंबिवली क्षेत्र में भारी बारिश से कई क्षेत्र जलमग्न हो गए हैं। कल्याण डोंबिवली में मुख्य सड़कों पर पानी भर गया है, तो वहीं दूसरी ओर कल्याण के पिसोली गांव के 200 से 250 घरों में पानी घुस गया है। स्थानीय लोगों ने बताया कि इस गांव में नाले के बहाव से संबंधित विकास कार्य के कारण यह स्थिति हुई है। इसकी शिकायत महानगर पालिका प्रशासन से कई बार की गई, लेकिन नागरिकों ने मनपा पर अनदेखी करने का आरोप लगाया है। हालांकि बारिश का पानी घरों में घुसने से नागरिकों को काफी परेशानी हुई और नागरिकों का भारी नुकसान भी हुआ है। माझं पूनम तातोबा शिंदे नाव आहे। आम्ही पिसोलीमध्ये राहतोय, जुन्या श्री कन्स्ट्रक्शनमध्ये। आमच्या इथं नवीन नाला बांधलेला आहे, पण ते त्यांनी पूर्ण पाणी जाण्यासाठी बांधलं की आमच्या घरातून पाणी येण्यासाठी हे बांधलं हे समजत नाही आहे। आम्ही त्यांना केडीएमसीला लेटर वगैरे दिलेलं होतं लिहून, पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही। आता सगळं येऊन जमलंय, आता बघूया काय करतात। आणि पाऊस एकतर भरपूर पडलाय, पूर्ण रूममध्ये पाणी शिरलेलं आहे। किती घरात पाणी शिरले आणि काय नुकसान झालेलं आहे? 300-350 घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे। सगळं पूर्ण बेडमध्ये, तिजोरीमध्ये, परत फ्रीजमध्ये पाणी पूर्ण सगळं गेलेलं आहे। बाथरूममधनं पण येत आहे पाणी। आणि परत आम्ही लेटर पण दिलं होतं, तर तिथे 2 झाडं आहेत ती तोडण्यासाठी, पण ते अर्धच तोडलेलं आहे। परत ते त्यांनी तोडलंच नाही आहे। पण लेटर दिलेलं आहे, आमचे पत्र वगैरे सगळे फुटलेले होते। काय नाव आहे तुमचं? माझं नाव सविता पाटील आहे। तुमची कुठली चाळ आहे? किती घरामध्ये पाणी शिरलं? काय परिस्थिती आहे? तिसरी कन्स्ट्रक्शनचा आहे। पूर्ण त्याच्यामध्ये पाणी तुंबलेलं आहे। 15 वर्ष झाले आम्ही राहायला उभं आहे, पण इतके वर्ष कधीच नाही पाणी साचले। ह्या वर्षीच पाणी आलेलं आहे। हे नाला आहे, त्याच्यामुळे आमच्या इकडे पाणी आलेलं आहे। नाल्याचं काम त्यांनी करून घ्यायचं। किती घरामध्ये पाणी आहे? पूर्ण या श्रीमध्ये सगळ्याकडे पाणी आहे। धनश्री वगैरह सगळीकडे पाणी साचलं। सुबह से ही ये पूरा रात से ही बारिश क्या आती है। सुबह से क्या पूरा सामान आपका कैसे गीला हो गया, पूरा सामान बेकार हो गया है। सब कुछ बच्चों का खाने पीने का सारा सब एकदम बेकार हो गया। सकाळी 9 वाजल्यापासून पाऊस चालू आहे। कशामुळे हे पाणी तुमच्या घरात आलंय? हो, तिकडल्या नाल्याचं पाणी इकडे आलंय, शेतीतून पाणी। 15 वर्ष झाली आमच्या इथं चाळीमध्ये पाणी अजिबात आलेले नाही। लेटर दिले तरी सुद्धा ही दखल घेतली जायला नाही। ब्यूरो रिपोर्ट, कल्याण उल्लास विकास। उल्लास विकास को YouTube पर सब्सक्राइब करें और बेल आइकन को भी दबाएं।